हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल विलेज कुकिंग मराठी। आणि आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट गुलाबजामुन। तर मी एक गुलाबजामुन तुम्हाला तोडून दाखवत आहे। तर अगदी सॉफ्ट बनलेले आहेत, चाचणी अगदी आतमध्ये पर्यंत गेलेली आहे। तर हे इन्स्टंट गुलाबजामुन बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 8 ब्रेडच्या वड्या। तर या वड्यांचे मी काटे काढलेले आहेत। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ब्राउन ब्रेड ही घेऊ शकता। ह्या ब्रेडचे मी छान तुकडे करत आहे। आणि आता आपल्याला दूध लागणार आहे। तर 6 चमचे दूध आपल्याला लागणार आहे। तर त्यातील 4 चमचे दूध मी प्रथम टाकून घेत आहे। दूध एकदम टाकायचं नाही, एकदम टाकलं तर पातळ होण्याची शक्यता असते। आता याचा आपल्याला छान डो बनवून घ्यायचा आहे। आवश्यकता वाटल्यास आपण ते राहिलेले 2 चमचे दूध ही त्यात टाकून घ्यायचं आहे। तर आपला छान डो बनलेला आहे, सॉफ्ट। आता आपण याचे पेढे बनवून घ्यायचे आहेत। हाताने प्रेस करत आपण त्याचे छान गोल आकार त्याला द्यायचा आहे। तर आपले बॉल छान तयार झालेले आहेत। 8 वड्यांचे आपण 8 बॉल तयार केलेले आहेत। आता एका पातेल्यामध्ये आपण चाचणी तयार करणार आहोत। 1.5 कप पाणी ठेवलेलं आहे। त्यासाठी आपल्याला 1 कप साखर लागणार आहे। साधारण 100 ग्रॅम साखर आपल्याला लागणार आहे। साखरेच्या 1.5 पट पाणी घ्यायचं आहे। चाचणी आपल्याला 8 ते 10 मिनिट उकळायची आहे। तोपर्यंत आपण पॅन मध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं। तेल छान गरम झालेलं आहे। आपण आता त्यामध्ये बॉल टाकून ते तळून घेणार आहोत। मीडियम हीटवर आपल्याला हे बॉल तळून घ्यायचे आहेत। हीट जास्त असेल तर मधून कच्चे राहतात व वरून लवकर ब्राऊन होतात। त्यामुळे आपण मीडियम हीटवर हे बॉल तळून घ्यायचे आहेत। पाहता तुम्ही त्याचा कलर बदलू लागलेला आहे। 4 ते 5 मिनिटात आपले बॉल छान ब्राऊन कलरचे होतात। सर्व बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचं आहे। आता हे बॉल मी काढून घेत आहे। आपली चाचणीला छान उकळी आलेली आहे। 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत। आपण त्यामध्ये गरम गरम बॉल टाकून घेणार आहोत, जेणेकरून चाचणी आतमध्ये पर्यंत जाईल। तर आपण 4 ते 5 मिनिट यांना उकळून घेणार आहोत। चार ते 5 मिनिट झालेले आहेत। तुम्ही पाहू शकता बॉलचा आकार ही थोडासा वाढलेला आहे। आपण आता एका सर्विंग बाउल मध्ये हे गुलाबजामुन काढून घेणार आहोत। तर कधीही तुम्ही मुलांनी मागितलं तर इन्स्टंट हे गुलाबजामुन बनवू शकता। तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका। तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब अवश्य करा। भेटूयात तर एका नव्या रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय।